नमस्कार मित्रांनो, ट्रॅव्हल मायवेमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आपण आज आहे कुलममध्ये. मराठीमध्ये कुलम म्हणतात त्याला, इंग्लिशमध्ये कुलेम आणि त्यांच्या भाषेत कुळे. ह्यांच्या भाषेत कुळे. तर आपण आलेलो आहे आज दूधसागर वॉटरफॉलला. तर आपल्या ट्रेकची सुरुवात आपण करणार आहे. मित्रांनो, तुम्हाला जर कुलेमला यायचं असेल तर तुम्ही मुंबई मार्गे गोवाला जाऊ शकता. मडगावला ट्रेन आहे. किंवा जर तुम्हाला पुणे सातारा मार्गे यायचं असेल तर वास्को द गामा ते हजरत निजामुद्दीनची एक एक्सप्रेस आहे, गोवा एक्सप्रेस म्हणून. ती तुम्ही पकडून कुलेमला स्टेशनला 4:30 वाजता सकाळी पोचू शकता. दूधसागर वॉटरफॉलला जाण्यासाठी 3 ऑप्शन्स आहेत. त्या तिन्हीमधला तुम्ही कुठलाही ऑप्शन्स चूज करू शकता. पहिला ऑप्शन आहे कुलम रेल्वे स्टेशनला ज्यावेळेस तुम्ही पोचाल त्याच्यानंतर तुम्ही जीपने जाल. जीपला 700 पर हेड चार्जेस आहे. आणि एका जीपमध्ये 5 ते 6 लोकांना ते घेतात. लाईफ जॅकेट तुम्हाला सेपरेट घ्यावं लागेल. त्याचे 50 रुपये चार्जेस आहेत आणि ते नॉन रिफंडेबल आहेत. दुसरा ऑप्शन आहे, इथून एक 3-4 किलोमीटरवर पुढे गेल्यानंतर जंगलातून तुम्हाला फॉरेस्ट एरिया लागेल. तिथे 100 रुपयेचा फॉरेस्टचं चार्जेस देऊन पास काढावा लागेल. आणि तुमच्याबरोबर एक गाईड कंपल्सरी पाहिजे. तर तुम्ही चालत 10 किलोमीटर जाऊ शकता. आणि तिसरा ऑप्शन आहे की तुम्ही रेल्वे ट्रॅकवरून जाऊ शकता. तिथून जवळजवळ कुलेम रेल्वे स्टेशनपासून 12 किलोमीटरचं डिस्टन्स आहे. तर तुम्हाला बाय वॉक करावं लागेल. इथून थोडंसं पुढे गेल्यानंतर इथे तिकीट काउंटर आहे. तर आम्ही त्या 3 ऑप्शनमधला एक ऑप्शन चूज केलेला आहे की आम्ही जीपनं जाणार आहे. तर बघूयात आपली ट्रिप कशी होती आहे. चला. And finally we reach at Dudhsagar Waterfalls.
And finally we are done with our trek to Dudhsagar Waterfall. Please like, share and Subscribe.